नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिलेलं आहे ती म्हणजे महाराष्ट्र केसरी स्पर्धा. लाल मातीतील रांगडा खेळ म्हणजे कुस्ती, आणि याच कुस्ती स्पर्धेकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमी आणि मल्लांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. संपूर्ण कुस्तीप्रेमी आणि मल्ल या कुस्ती स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत आहेत. येत्या 3 जानेवारीला म्हाळुंगे बालेवाडी या ठिकाणी होत असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन होऊन प्रारंभ होणार आहे. आमचे पुणे ब्युरोची रोहित खरगे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया. 63वी वरिष्ठ अजिंक्यपदक स्पर्धा व महाराष्ट्र केसरी स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद यांच्या व आयोजक अमेनोरा टाउनशिप यांच्या विद्यमाने ही स्पर्धा दिनांक 3 जानेवारी ते 7 जानेवारी या कालावधीत पुण्यातील म्हाळुंगे बालेवाडी येथे श्री शिव छत्रपती क्रीडा संकुल येथे पार पडत आहे. या स्पर्धेची जय्यत तयारी सुरू आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कुस्ती मल्लांचा सहभाग असणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे उपाध्यक्ष बाळासाहेब लांडगे, अमेनोरा टाउनशिपचे आयोजक अनिरुद्ध देशपांडे व महाराष्ट्र केसरी व रुस्तम ए हिंद पैलवान अमोल बुचडे यांच्याशी संवाद साधला आहे आमचे पुणे ब्युरोचे रोहित खरगे यांनी. नमस्कार, मी रोहित खरगे. आपण म्हाळुंगे बालेवाडी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी नगरीत आपण आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या वतीने 63वी महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र केसरी स्पर्धा यांचं नियोजन या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे यांची जय्यत तयारी सुरू आहे. आणि ती तयारी कशी सुरू आहे हे पाहण्यासाठी आपण आलो आहोत आज बालेवाडी येथील स्टेडियममध्ये. या स्पर्धेचं आयोजन आपण करत आहात, तर कुठल्या कुठल्या प्रकारचं पूर्ण नियोजन आयोजन सुरू आहे? महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदच ह्याचं आयोजन करते. आम्ही फक्त त्यांना मदत करतो आहे. पुण्यामध्ये बऱ्याच दिवसांनी स्पर्धा होती आहे, ती पण बालेवाडीच्या स्टेडियममध्ये, सेंट्रल स्टेडियममध्ये होती आहे. तर जी काय मदत लागेल महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदला ती आम्ही करतो आहे. आपल्यासोबत त्याचबरोबर कुस्तीगीर कुस्तीमधील भीष्म बाळासाहेब लांडगे सर, जे त्यांच्या आत्ताच उपाध्यक्षपदी निवड झाली, आपल्याबरोबर ते आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. मला आनंद होतो आहे की शिवछत्रपती क्रीडा नगरीवर बालेवाडी म्हाळुंगे बालेवाडी येथे आता दिनांक 3 जानेवारी 2020 ते 7 जानेवारी 2020 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं 63वी वरिष्ठ गट अजिंक्यपद कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचं उद्घाटनही या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धा प्रथमच मुख्य स्टेडियमवर होत आहेत. आणि मला धन्यवाद दिले पाहिजे की जे अमेनोरा याचे प्रमुख आहेत आमचे सहकारी मित्र अनिरुद्ध देशपांडे यांनी सर्व आर्थिक सहाय्य आणि इतर सर्व प्रकारचं पुरस्कर्त्याची जबाबदारी त्यांनी घेतली. कारण या ज्या राज्य संघटना आहे ही हौशी राज्य संघटना आहे, इथं आर्थिक संचय हा भाग नसतो. तर राजर्षी शाहू महाराजांनंतर जर महाराष्ट्राची मल्लविद्या कुणी जतन केली असेल तर ते त्या काळचे आपले आदरणीय यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई, भाऊसाहेब हिरे हे मामासाहेब मोहळांच्या पाठीशी उभे राहिले. 1953 साली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि त्याच्यावरून त्यावेळेला पारंपरिक मातीची कुस्ती या महाराष्ट्रामध्ये होते. दिग्गज मल्ल त्यावेळेला आपल्या राजर्षी शाहू महाराजांनी झोपले होते. पण ही परंपरा टिकवण्याच्या दृष्टीनं संघटनेच्या मार्फतून काम करायचं आणि मग वेगवेगळ्या जिल्ह्याच्या संघटना बांधण्यात आल्या आणि आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या संलग्न संघटना ज्या आहेत ते 34 जिल्हा कुस्तीगीर संघ आणि 11 महानगरपालिका असा आमचा 45 जिल्हा कुस्तीगीर संघांचा ही संघटना आहे. आणि या ठिकाणी
दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्या संघाच्या निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातून त्यांचे जिल्ह्याचे संघ येतात. आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने महाराष्ट्र ऑलिम्पिक किंवा ऑलिम्पिकचं लक्ष म्हणजे त्यावर गादीवरच्या कुस्त्या होतात, मॅटवर कुस्त्या होतात, त्या गतीच्या असतात आणि मातीमध्ये आपल्या पारंपरिक कुस्त्या असतात. तर दोन्ही आपल्याला की शेवटी मातीची परंपरा जतन करायची आणि ऑलिम्पिकमध्ये कुस्तीगीर कसा जाईन, याच्यातून तो कसा निर्माण होईल, या दृष्टीनं त्या मॅटच्या कुस्त्याच्या स्पर्धाही आपण सुरू केलेल्या आहे. आणि म्हणून आम्ही भारतीय कुस्ती महासंघ जे मॅटचं आहे त्याला बी आम्ही संलग्न आहोत आणि इंडियन स्टाईल जी आहे त्यालाही आम्ही संलग्न आहोत. अशा पद्धतीनं या ठिकाणी जवळजवळ 950 कुस्तीगीर सहभागी होणार आहेत. 150 आमचे तांत्रिक पंच, जे तांत्रिक पंच या ठिकाणी आमचा दिनेश गुंड ऑलिम्पिक हे नवनाथ दमाळ आणि आमचे ते बंकट यादव ही जी मंडळी आहेत, हे संपूर्ण पंच जे आंतरराष्ट्रीय नियमाची माहिती आहे कुस्तीची, तेच पंच त्यांची शिबिरं घेतली जातात, उजळणी वर्ग घेतले जातात, त्याच्यामध्ये ABCD त्यांना श्रेणी दिली जाते. ते त्या पद्धतीने या ठिकाणी ते सगळी जबाबदारी ऑफिशेटिंगची करत असतात. तर अशा पद्धतीने आमचे जे हे सर्व काम जवळजवळ 40 वर्ष आदरणीय शरदराव पवार आमचे राष्ट्रीय नेते की ज्यांनी मामासाहेबांनंतर आणि मारुती मानेनंतर ठामपणाने आमच्या पाठीशी उभे राहून या महाराष्ट्राच्या कुस्तीला एक फार मोठी चालना दिली, दिशा दिली, कुस्तीगिरांना आर्थिक सहाय्य करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या स्पर्धा भरवत असतो. अर्थात दृष्टिकोन हा आहे की जसं पैलवान निर्माण झाले पाहिजे तसेच महाराष्ट्रातले जे विभाग आहेत, मग त्या ठिकाणी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र किंवा मुंबई, सर्व भागात त्या कशा हे करून प्रसारही होईल आणि तिथे ठिकाणी ज्या ग्रामीण भागातला हा खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मुलांचा आहे, तर ती त्यांना कसं पुढं प्रोत्साहन देता येईल. आणि ह्यावेळेला मला अभिमानाने सांगावं होतं की देशपांडे साहेबांनी ह्यावेळेला जे निवडक जे प्रावीण्यधारक आहे त्यांना या आर्थिक कॅश रिवोक पैसे देणार आहेत आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये जे कोणी चांगले होतकरू असून त्यांनाही त्या ठिकाणी पुरस्कार ते मिळवून देऊन ती सुद्धा कुस्ती कशी त्या स्थानिक पातळी उभी राहील अशी म्हणजे त्यांनी सर्व असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं आहे. मी त्यांना म्हणजे त्यांचा खूप आभारी आहे. तेव्हा या ठिकाणी आमचे ते 150 पंच येतील, 950 येतील आणि आमचे जे महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरीचे पदाधिकारी आहे, कार्यकारिणीचे हे आहे, आमचे जे जिल्हा संघटनेचे जी पदाधिकारी आहेत, ही सगळी मंडळी या ठिकाणी सहभागी होणार. विशेषतः हा जो परिसर आहे पुण्याचा, माळुंगे, बालवाडी हे सगळं कुस्तीगिरांचं मुळशी मावळ या ठिकाणी. आता आपण पाहिलं रुस्तमिंद हरिश्चंद्र बिराजदारचं नाव घेतोच आहे, पण अमोल म्हणजे कशा पद्धतीने आणि सुशिक्षित मल्ल फार थोडे की मला वाटतं याच्यानंतर मीच एखाद्या वेळेला सुशिक्षित झालो असेल तुमच्यानंतर. अरे तर माझं काय म्हणणं आहे की हे झालं आमचे शेखर शिंदे, आमचा ललित लांडगे कार्यालयीन चिटणीस यांनी ध्यास घेतला आणि अनिरुद्ध देशपांडे साहेबांनी जे 5 वर्षासाठी आम्हाला एक वेगळी ताकद दिली आर्थिक, मी ते कधी विसरू शकणार नाही. पुष्कळ गोष्टी करायच्यात परंतु याच्यातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर कुस्तीगीर निर्माण झाला पाहिजे त्या दृष्टीने काय करायचं हा आमचा पुढचा हे आहे. तेव्हा या ठिकाणी ज्या 5 दिवस कुस्त्या चालणार आहेत यामध्ये महाराष्ट्राच्या सर्व कुस्ती शौकीनांनी आणि मल्लांनी त्यांच्या वस्तादांनी जे कुस्तीप्रेमी असतील, क्रीडाप्रेमी असतील, त्यांनी या ठिकाणी यावं आणि या कुस्त्यांचा ज्या स्पर्धेचा आनंद लुटावा. मी त्यांना आग्रहाचे या ठिकाणी निमंत्रण देतो की त्यांनी यावं, आपण सर्व मंडळींनी मिळून हे काम करूया आणि ह्या सगळ्या स्पर्धा ह्या निश्चितपणाने यशस्वीपणाने निर्विघ्नपणाने पार पडतील हा माझा
आत्मविश्वास आहे की एवढे सहकारी आमचे चांगले आहेत की ते कौटुंबिक भावनेनं हे काम करत असतात. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद. आत्ताच आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलं की त्यांचं ध्येय आहे की महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त ऑलिम्पिक वीर कुस्तीमध्ये तयार व्हावेत. त्यांच्या ज्या ध्येयाला त्याला पैशाची आर्थिक गरज लागते आणि त्याचं नियोजन अनिरुद्धजी तुम्ही कसं केलं? आत्ता आम्ही हे पहिलंच वर्ष आहे तर आम्ही कुस्ती काय आहे आणि कुस्तीमध्ये महाराष्ट्रामध्ये काय आहे हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्हाला आत्ताशी 5-10% त्यातलं समजलं आहे. मे बी ही कुस्ती संपल्यानंतर लांडगे साहेबांबरोबर अमोलबरोबर बसून आम्ही पुढच्या 4 वर्षामध्ये काय काय करता येईल ह्याच्याबद्दलचं सगळं पुढचं नियोजन आहे ते पण पक्क करून घेऊ. म्हणजे शालेपासून तर अगदी आंतरराष्ट्रीयपर्यंत म्हणजे आता जे लोक काही राज्य आपल्या पुढे निघून गेली आहेत ना त्यांना पकडायचं आहे. तर आत्ता थोडेच दिवसापूर्वी 2-4 दिवसापूर्वी आम्ही अमोलबरोबर बसत होतो. त्यांचं म्हणणं की आपण 8 वर्ष तरी त्याच्यावर मेहनत केली तर त्यांना आपल्याला पकडता येईल. त्यांच्याकडं मातीतली आणि जमिनीची खूप म्हणजे असे ज्यांच्याकडं खूप कुवत आहे असे खूप मल्ल आहेत पण त्यांना त्याचा खुराक असो किंवा हा खर्चिक खेळ आहे. ह्या खर्चिक खेळाचा तुमच्यासारखा जर असा प्रायोजक भेटला तर नक्कीच या म्हणजे महाराष्ट्राचे जे आंतरराष्ट्रीय जे मल्ल आहेत त्यांना मागे टाकून जातील असं मला वाटतं. त्यात तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आम्हाला अजून माहिती नाही आहे. आता आम्ही पुढच्या वेळी जेव्हा कधी कुस्त्यांच्या मोठी कुठली स्पर्धा असती तर ती दुसऱ्या नॉर्थ इंडियामधल्या कुठल्या राज्यात असेल तेव्हा जाऊन बघू. ह्याच्यामध्ये कसं आहे की राज्य सरकार जे परदेशात जाऊन इंटरनॅशनल किंवा नॅशनल कुस्त्या जिंकतील त्यांना राज्य सरकार कसं प्रायोजक बनतं त्यांच्यासाठी आणि त्यांना राज्य सरकार कसं पैसे देतं ह्याच्यावर सुद्धा त्या मल्लाचा इंटरनॅशनल कुस्ती जिंकण्यासाठी जे काही प्रयत्न करायचा आहे ना तो इंटरेस्ट निर्माण होतो. तर अमोलनी सांगितलं आम्हाला आत्ता जस्ट 4-5 दिवसापूर्वी की हरियाणा पंजाब वगैरे लोकांनी राज्यांनी त्यांच्या मेडलशी त्यांचा प्राईस पण लिंक केला आहे. तर महाराष्ट्रालाही आपण ते करायला लावू. आम्ही प्रयत्न करतो की मुख्यमंत्री त्याशी येतील इथं. आपल्यासोबत महाराष्ट्र केसरी आणि रोस्तम ए हिंद अमोलजी भुचोडे आहेत. स्पर्धा पार पाडण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत आणि तुम्ही घेत आहे ती तयारी कशी कशाप्रकारे झाली? खरं तर हे फार मोठं आव्हान आहे की कुस्तीचा जो प्रेक्षक वर्ग आहे हा फार मोठ्या प्रमाणातून महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतो. दरवेळीप्रमाणे थोडीशी सिटिंग कॅपॅसिटी ही कमी पडत असते. त्या अनुषंगाने मी आज हे बालेवाडीतलं स्टेडियम उपयोगात आणलेलं आहे. माझी अपेक्षा आहे की हे सगळं व्यवस्थित पार पडेल, सगळ्यांना व्यवस्थित बसून कुस्त्या पाहायला मिळेल इतपत तरी नियोजन आम्ही केलेलं आहे. नेहमी कुस्तीमध्ये म्हटलं जातं की ह्या कुस्तीला राजाश्रय पाहिजे. आर्थिक फार मोठी चणचण नेहमी असते. तुमच्या नजरेत खूप गरीब असे मल्ल असतील आणि आत्ताच अनिरुद्धजी सरांनी सांगितलं की आर्थिक नियोजन आम्ही पाहतो, तुम्ही मल्ल घडवा. तुम्ही या महाराष्ट्रातून नक्कीच पुढे कसे पैलवान द्याल? कुस्तीसाठी आर्थिक तुटवडा आहे असं मी म्हणणार नाही, कारण कुस्तीसाठी बरीच माणसं पुढे यायला तयार आहेत. परंतु त्या पैशाचं नियोजन आजपर्यंत झालं नाही. तर ते फक्त नियोजन बसवण्याचं आम्ही काम करतो आहे. कुठल्याही विषयामध्ये सक्सेस होण्यासाठी जो कालावधी लागतो तेवढा कालावधी कमीत कमी मिळावा यासाठीचं नियोजन असेल. आणि बाकी पैशासाठी किंवा आर्थिक मदतीसाठीचा जो विषय आहे तो सरकारकडून आणि सरांसारख्या देशपांडे सरांसारख्या माणसांकडून आम्ही फॉलोअप करून तो घेऊ आणि कुस्तीला पुढे नेऊ एवढाच विषय आहे. ह्या स्पर्धेमध्ये किती स्पर्धक उपस्थित राहणार आहेत? याच्यामध्ये साधारणतः 900 स्पर्धक आहेत. या ठिकाणी त्यांचे 45 जिल्हा संघ आहेत, महानगरपालिकाही संघ काही त्याच्यात आहेत. प्रत्येक संघाबरोबर 4-4 कोच आहेत, टीम मॅनेजर आहेत. असे म्हणून ही संख्या स्पर्धेत डायरेक्ट इन असलेल्यांची संख्या 1200 आहे. आणि त्याच प्रमाणात इथं आपल्याला वसतिगृहाच्या खोल्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. स्टेडियम उपलब्ध करून दिलेले आहे. त्यांच्या खाण्याची व्यवस्था आम्ही सोय केलेली आहे. अशा पद्धतीने सगळं नेटकं नियोजनाचे पूर्तता या ठिकाणी झालेली आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली ही 63वी महाराष्ट्र राज्य अजिंक्य महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं तयारी आपण आत्ताच पाहत आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे इथं नियोजन झालेलं आहे. कॅमेरामन प्रशांत सर, रोहित खरगे, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज आपला आवाज जगात कधीही कोठेही पाहण्यासाठी युट्यूबला आपला आवाज टाइप करून आजच सबस्क्राइब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.